मैं इस्लामुद्दीन खान और आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। भारी बारिश होने की वजह से सड़कों पर पानी भरने की वजह से फुटपाथ पर चलना पड़ा और स्ट्रीट लाइट के खंभे से करंट लगने से एक लड़के की दर्दनाक मौत हो गई है। मामला कलवा ईस्ट के न्यू शिवाजी नगर इलाके में गुरुवार रात को हुई है। करीब 17 साल के लड़के की करंट लगने से दिल दहला देने वाली मौत की घटना सामने आई है। बताया जा रहा है कि नगर निगम की स्ट्रीट पोल पर लगे केबल के झटके से 17 साल के किशोर महेंद्र गोरी की अचानक नीचे गिर गया और काफ़ी भीड़ यहां इकट्ठा हो गई। जब तुरंत इसे हॉस्पिटल पहुंचाया गया, छत्रपति शिवाजी महाराज हॉस्पिटल में भर्ती कराया गया, तो वहां डॉक्टरों ने इसे मृत घोषित कर दिया। इस घटना से इलाके में मातम सा छा गया है। वहीं स्थानीय लोगों ने उसकी मौत को लेकर नगर निगम पर बिजली के खंभे के रख रखाव में लापरवाही बरतने का आरोप लगाया। तो वहीं नगर निगम का दावा है कि युवक की मौत बिजली के पोल से सड़क पर गिरे चोरी के बिजली के तार से झटका लगा और उसकी मौत हुई है। कशा एक मिनट पहले तुम्ही स्थानिक आहात इथले आणि का एक मिनट थांब खोक लागलाय त्या मुलाला हो आम्ही इथले रहिवासी स्थानिक आहेत। इथे काल रात्री भरपूर पाऊस पडल्याच्यामुळं इथं पाणी भरपूर भरलं। आता भरपूर पाणी भरल्याच्यामुळं काय झालं, ते पोरगा तिथून असा जाणे जे वागली तो असा गेला त्याला तिथे काहीतरी शॉक काहीतरी लागला तर तिथं खाली पडला होता। तिथं पडला त्याच्यानंतर किती लोक बोलले अरे पडला बघितलं तर एखादा आम्ही विचार केला बेवढा पडला आहे। नंतर थोड्या वेळाने बघितलं तर चर्चा झाली तर आमच्याच घरातला माणूस निघालं, पोरगा निघाला। रात्री काहीतरी त्याला 8 वाजता नेला आणि नंतर आम्हाला खबर कळली गेला मनुष्याने। हो आम्ही आहे ना तिथं स्थानिक राहिलं आहे। आम्ही इथं काहीतरी आमच्या इथंच झोपडपट्ट्यामध्ये आम्ही आमच्याच रूममध्ये राहिला होतो। तर काय झालं, आम्हाला चर्चा आली आणि बाहेर पण पडलं ज्यावेळी आम्ही बघायला आलो तर बघितलं तर इथं पाणी भरपूर, जायला रस्ता नाही, काय नाही। तर तिथं आम्ही जाऊन शिरून बघितलं आणि कोणतरी पडलेलं आहे। तर ते कसं आंध्रमध्ये असल्यामुळे आम्ही काय त्याला बघितलं नाही। नंतर ज्यावेळी आम्हाला समजलं आहे आमच्याच घरातलं पोरगं आहे तेव्हा मग कुठेतरी आम्हाला माहिती पडलं। किती वाजण्याची घटना आहे आणि हे 7:30-8 गोष्ट आहे। तुम्हाला कसं समजलं की मुलगा पडलेला होता? पडलं म्हणजे आम्हाला असं समजलं कोणतरी पडला असेल, म्हणजे आम्हाला वाटलं की एखादा बिवडा पडला असेल। पोलची माहिती पडलं की आम्हाला आमच्या रहिवासी आहे म्हणजे पोलची वायर उघडी होती का? ती काय एवढं आपल्याला माहिती नाही, कदाचित ते पावसामुळे असू शकतं। असं घडलं आणि काय प्रकार होता आणि कशा पद्धतीने झालेली आहे? पाऊस जास्ती असल्याच्यामुळं पाणी इथं भरपूर असल्याच्यामुळं तिथं आम्हाला काही सुचवलं नाही। पण ज्यावेळी पडला ना तर कोणीतरी सोबत चर्चा केली की पडला माणूस पडला तर आम्हाला वाटलं की एवढा माणूस पडला आहे। तर त्याच्यावर कुणीला काही लक्ष दिलं नाही। नंतर ज्यावेळी 1/2 तासाने आम्हाला समजलं की अरे बापरे आपल्या जेरातला माणूस आहे तेव्हा मग त्याला हॉस्पिटलमध्ये नेला आणि नंतर बातमी आली हा गेला म्हणजे। त्याचं नाव काय होतं? एसचं नाम काय होतं? गौरी। वय किती आहे? वय त्याचं 16-17 आहे। मग तुम्ही लगेच हे केलं ॲम्ब्युलन्स वगैरे बोलून? नाही डायरेक्ट त्याला इथून हॉस्पिटलमध्येच नेलं, कारण ॲम्ब्युलन्स इथं पाण्यामुळे येऊ शकतं नव्हतं। ओके।